कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 7509 44. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सरकार महिन्याभरात कोसळणार असा दावा केलाय. पाहुयात काय म्हणालेत आदित्य ठाकरे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, एक महत्त्वाची निवडणूक आपल्या समोर आलेली आहे, ती म्हणजे पदवीधर निवडणूक. सेनेटसाठी आपण काम केलं. खरं तर आता मी हे पण सांगायला लागलो आहे की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण एवढे फॉर्म भरून झाले. पहिले ॲफिडेव्हिट होते, नंतर सेनेटची निवडणूक होते, आता एवढे मी बोलला तर इतर पक्षांसाठी पण आपण हे काम घेतलं पाहिजे कमर्शियली, की तुमचे फॉर्म पण आम्ही भरून देतो. कारण प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे की घरोघरी जाऊन फॉर्म भरायचे कसे, अटेस्टेशन कुठे होतं, नोटरी म्हणजे काय, हे सगळं माहिती आहे, पक्का झालं. पण हे सगळं होत असताना पुढच्या वर्षी आपल्याकडे पदवीधर निवडणूक, कोकण पदवीधर निवडणूक. मागच्या वेळी जेव्हा आपण लढलो तेव्हा आपल्याला माहिती थोड्याच मतांनी पडलो, कारण आपली तेव्हा तयारी पण नव्हती. शेवटच्या मिनिटाला आपण लढायचं आणि लढायची कशी हे आपण कधी विचारच केला नव्हता. वर्षानुवर्ष मुंबईची पदवीधर निवडणूक आपण जिंकत आलेलो आहे. यावेळी पण जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण कोकण पदवीधर पण मला खात्री पटलेली आहे की ही सीट पण आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. इथे पण शिवसेनेचाच धोका पडणार, कारण आपली जी लोक कामाला लागलेली आहेत, जे लोकांचं एक पाठवण दिसतं आपल्याला, ते अद्भुत आहे. अनेक निवडणुका होणं गरजेचं आहे. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार, जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बाद करायलाच लागणार. पण हे सगळे ही प्रक्रिया सुरू असताना आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुका होणं गरजेचं. जे सरकार बसलंय ते लोकशाही विरोधी सरकार आहे, घटना विरोधी सरकार आहे. आणि जर आपण पाहिलं तर हे खोके सरकार पडल्यानंतर जी काही निवडणूक येईल, लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, दोन्ही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार म्हणजे होणार. या पण जसं लोकसभेमध्ये आपला विजय होणार, जिथे आपले खासदार निवडून येतील, जिथे विधान परिषदेत आपल्याला आता ताकद वाढवणं गरजेचं आहे. कारण विधानसभा जशी आपल्या हातात येणार आहे पुढच्या वर्षी, तसं विधान परिषद देखील आपल्याला आपला आकडा वाढवणं गरजेचं आहे. आपली जी काही महाविकास आघाडी आहे, मागच्या वर्षी जर पाहिलं, या वर्षी पाहिलं, ज्या ज्या निवडणुकाला आपण सामोरे गेलेलो आहे तिथे आपला विजय झालेला आहे. मला वाटतं मागच्या वर्षी जर आपण पाहिलं तर 6 महत्त्वाच्या निवडणुका विधान परिषदेच्या होत्या, त्याच्यातून 5 वर आपले महाविकास आघाडीचे उमेदवार हे जिंकलेले आहेत. मध्ये एक निवडणूक होऊन गेली, कसबाची होती. साधारण 30-32 वर्ष ती जी काही सीट होती ती भाजपकडे होती. पण पहिल्यांदा शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, एकत्र आल्यानंतर काँग्रेस आणि महाविकास आघाडी ही सीट जिंकलेली आहे. एकंदर वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात जर तुम्ही पाहाल, कुठच्याही मतदारसंघात जाल, तिथे आपण कधी लढलो असो की नसो, उद्धव साहेबांबद्दल प्रेम, त्यांनी जे काम केलेलं आहे त्यासाठी एक प्रेम ही वेगळे निर्माण झालेलं आहे. आणि सगळीकडे वाट पाहतात तर निवडणुकीची, कारण त्या निवडणुकीमध्ये आपला विजय होणार निश्चित आहे. निवडणूक नुसती ह्या मतदारसंघासाठी नाही, ह्या निवडणुकीचा मतदारसंघ खूपसा आहे. तर पालघर जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, म्हणजे कोकण डिव्हिजन मुंबई सोडून पूर्णपणे आहे. आणि ह्याच्यात मला अपेक्षा आहे की आजपासून हा जो टप्पा सुरू होतो या निवडणुकीचा, पदवीधर मतदारसंघाचा, ह्याच्यात नोंदणी जास्तीत जास्त करायची. ह्याच्यात ताकद कुठे आपण जमवू शकतो तर नोंदणीमध्ये. पहिला टप्पा जर ही निवडणूक जिंकायची असेल तर नोंदणी जास्तीत जास्त केली तर आपला विजय पक्का होतो. दुसरं म्हणजे अर्थात मतदानाच्या दिवशी मतदार आपल्याला मतदान केंद्रावर न्यायचे असतात, त्याचा आपण करत असतो. पण जर तुम्ही गावोगावी गेलात, सगळ्या वाड्या वस्त्यांवर गेलात, जर तुमचे जे मित्र असतील, परिवार असेल, त्याच्यात तुम्हाला एक सुद्धा पदवीधर ओळखीचा असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा आपल्याला मतदान करू शकतो, पलीकडचे करू नका, नाहीतर तिकडचे पण आपण रजिस्ट्रेशन करू. उत्साह ते करायचं नाही. पण आजपासून 9 तारखेपर्यंतचा महत्वाचा टप्पा आहे, हा दुसरा टप्पा आहे. सेनेटसाठी आपण काम केलं. खरं तर आता मी हे पण सांगायला लागलो आहे की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण एवढे फॉर्म भरून झाले. पहिले ॲफिडेव्हिट होते, नंतर सेनेटची निवडणूक होते, आता एवढे मी बोलला तर इतर पक्षांसाठी पण आपण हे काम घेतलं पाहिजे कमर्शियली, की तुमचे फॉर्म पण आम्ही भरून देतो. कारण प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे की घरोघरी जाऊन फॉर्म भरायचे कसे, अटेस्टेशन कुठे होतं, नोटरी म्हणजे काय, हे सगळं माहिती आहे, पक्का झालं.
पण हे सगळं होत असताना पुढच्या वर्षी आपल्याकडे पदवीधर निवडणुकीकडे कोकण पदवीधर निवडणूक मागच्या वेळी जेव्हा आपण लढलो तेव्हा आपल्याला म्हणजे थोडेच मतांनी पडलो, कारण आपली तेव्हा तयारी पण नव्हती. शेवटच्या मिनिटाला आपण लढायचं आणि लढायची कशी हे आपण कधी विचारच केला नव्हता. वर्षानुवर्ष मुंबईची पदवीधर निवडणूक आपण जिंकत आलेलो आहे, यावेळी पण जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण कोकण पदवीधर पण मला खात्री पटलेली आहे की ही सीट पण आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. इथे पण शिवसेनेचाच नफा पडणार, कारण आपली जी लोक कामाला लागलेली आहेत, जे लोकांचं एक पाठबळ दिसतं आपल्याला, ते अद्भुत आहे. अनेक निवडणुका होणं गरजेचं आहे. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्याला बाद करायलाच लागणार. पण हे सगळे ही प्रक्रिया सुरू असताना आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुका होणं गरजेचं आहे. जे सरकार बसलंय ते लोकशाही विरोधी सरकार आहे, घटना विरोधी सरकार आहे. आणि जर आपण पाहिलं तर हे खोके सरकार पडल्यानंतर जी काही निवडणूक येईल, लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, दोन्ही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार म्हणजे होणार, याच घेऊन घ्या. पण जसं लोकसभेमध्ये आपला विजय होणार, जिथे आपले खासदार निवडून येतील, ह्याच्यात जास्तीत जास्त जोर लावून मला महिला आघाडी ह्याच्यात पुढेची पाहिजे, मला युवती सेना असेल, युवा सेना असेल, शिवसैनिक असतील, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोकाधिकार समितीमध्ये असेल. कारण सहसा कोकणातून मला एक महत्वाचं उत्तर येतं, म्हणजे आमचे सगळे जे आहेत ते मुंबईतच येतात, तिथे मतदान करतात. पण आपले जे इथे राहणारे आहेत, गावाकडे राहणारी लोक आहेत, त्यांनी पदवीधर म्हणून जे असतील त्यांनी स्वतःचं लढून घेणं गरजेचं आहे. येत्या 9-10 तारखेनंतर खासदार साहेब असतील, मी असेल, आपण दोघं मातोश्री बैठका बघूच. कारण हीच अपेक्षा आहे की पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेऊन ही निवडणूक आपल्याला जिंकून देणं गरजेचं आहे. ही निवडणूक जिंकतं पण 100%, पण प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी त्याचं काम करणं गरजेचं आहे. असं नाही कोणाला मनात वाटलं पाहिजे की मी पदवीधर केलं तर ठीक आहे, आपण दुसऱ्यावर सोडू, ही निवडणूक माझी नाही ना, आपण लोकसभेसाठी काम करू, विधानसभेसाठी काम करू, असं चालत नाही. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पक्षाचे पदाधिकारी म्हणून जर आपण काम करत असू तर प्रत्येक निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. ती मध्ये एअरटेलची ऍड होती ना, हर एक डोस जरुरी होत आहे, तसं हर एक वोटर जरुरी होत आहे. तुम्ही प्रत्येकाच्या घरी पोहोचणं गरजेचं आहे. आज जसं आपण खळा बैठक घेतो, तुम्ही तुमच्या माध्यमातून खळा बैठका घ्या, तुम्ही घरोघरी जा आणि तिथे गेल्यानंतर पदवीधर जर कोण असेल तर त्याची नोंदणी आपल्याला 9 तारखेच्या आधी करून घ्यायची. मला वाटतं हे काम आपण सुरू केल्यानंतर 100% आपला विजय निश्चित आहेच. पण एक वातावरण बनत जातं आणि वातावरण जे बनलेलं आहे, एवढी भीती या खोके सरकारच्या मनात बसलेली आहे की पूर्ण सिनेटची निवडणूकच रद्द केली. तुम्ही विचार करा की महाराष्ट्र ज्या ताकदीने आपल्या मागे उभा आहे, विधानसभेच्या निवडणुका घ्यायला तयार नाही, लोकसभेच्या पोटनिवडणुका घ्यायला तयार नाही, मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक घ्यायला तयार नाही, आणि ही ताकद आपल्याला आता मतदार म्हणून नोंदवायची आहे. ह्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलो. मला माहिती आहे की आपण हे जे काम दिलेलं आहे ते 100% पूर्ण नाही तर 1000% पूर्ण करा, ही मला खात्री आहे. मला वाटतं एवढंच सांगून जास्ती वेळ आपला घेत नाही, कारण आतापासून आपल्याला परत एका कामाला लागायचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.